नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात काँग्रेस पक्षावतीन लोकसभा निवडणुकीची पूर्वभावी सभा. मुंडगोड. लोकसभा निवडणुकीची परीक्षा येयली. विरोधी पक्षाचे बीजेपीचे घर सोडून काँग्रेस आल्या म्हटल्यार आमगेल घरा येतलेले स्वागत करू जाय. कारण काँग्रेस पक्ष म्हटल्यार विशाल समुद्र. आमकां सगळे सामावून घेवची शक्ती आसा. खिंचे वेळार कशे अस्त्र वापर जाय हे आपल्याक खबर आसा अशे उत्तर कन्नड क्षेत्राची लोकसभा उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर हेमी सांगले. तेमी येल्लापुरात जाल्ल्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वसिद्धता सभेत उलयताले. काँग्रेस पक्षात कितले आपसापात वैमनस्य मतभेद उरले तरी लोकसभा निवडणुकीक सगळे मेळन एकजुटीन काम करतले म्हूण विश्वास आसा. विविध धर्म संस्कृती उरली तरी मुंडगोडा सगळे जाण मेळ मिसळ आसात. काँग्रेस पक्ष म्हटल्यार आपल्याले कुटुंबा सारखे. हिंगा उतराक किंमत आसा. पक्ष फाटी आसा. कार्यकर्त्यां पक्षाबरोबर रावू जाय. जिल्ह्याच्या अभिवृद्धी बद्दल संसद भवनात उलोवूंक पक्षाचो सांसद उरू जाय म्हण आपल्याक घरची धूव समजून आशीर्वाद करा अशी विनंती अंजली निंबाळकर हेमी ह्या वेळार केली. ह्या वेळार माजी आमदार VS पाटील हेमी सांगले की 5 गॅरंटी दिवन राज्यात 1.17 कोटी आर्थिक दृष्टीन अल्पसंख्याक आणि मागासवर्गीयाक वयर काढला. जिल्हा काँग्रेस अध्यक्ष साई गांवकार हेमी सांगले की अंजली सारख्या सरळ सज्जन महिलेक आमगेल पक्षाच्या वतीन निवडून हाडू जाय. ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष ज्ञानेश गुडियाल हेमी सांगले की सगळे मेळ जास्तीत जास्त मतान अंजली निंबाळकर हेमकां निवडून हाडया. ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष जगदीप तंगेरी हेमी सांगले की अंजली निंबाळकर हेमी क्षेत्राच्या भायल म्हणून विरोधी पक्षात टीका करचे बरोबर न्ही. उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्राच्या खानापुरात डॉक्टर अंजली निंबाळकर हेमी आमदार म्हणून निवडून येयले हे तेमकां लक्षात उरूं जाय. ह्या वेळार जिल्हा काँग्रेस अध्यक्ष साई गांवकार, KPCC प्रधान कार्यदर्शी निवेदित अळवा, पुष्पलता बंकाळू वैद्य, KPCC सदस्य MN सुब्रमण्यम, RH नायक, रामा मागेर हेमी हजर आशिल्ले अशें प्रसार माध्यमाक कळयलां. बेंगळूरच्या रामेश्वरम कॅफेत बॉम्बस्फोट प्रकरणासंबंधात राष्ट्रीय तपासना पंगड म्हटल्यार NIA तपास पंगड भटकळ. बेंगळूरच्या रामेश्वरम कॅफेत जाल्ल्या बॉम्बस्फोट प्रकरणासंबंधात तपासना कार्य राष्ट्रीय तपासना दळा वतीन जोरदार सुरू असून NIA तपास पंगडान भटकळात खास भेट दिला अशें कळला. 3 अधिकारी आशिल्लो हो तपास पंगड फरारी आरोपी म्हटल्यार संशयित उग्र इंडियन मुजाहिदीन तह संस्थापक इक्बाल भटकळ हेमगेल घरा भेट दिवन इक्बाल भटकळ हेमगेल्या चल्या कडेन चौकशी करून NIA अधिकाऱ्यान ह्या बॉम्बस्फोट प्रकरणाच्या विचारणा संदर्भात इक्बालाक बेंगळुरात हजर रावचे नोटीस दिवन गेलात अशी माहिती मेळ्ळा. संशयित आरोपी ह्या बॉम्ब स्फोटानंतर बेंगळूरच्या सुजाता सर्कलाच्यान बाबर बस चढण तुमकुरात उतरला. नंतर तुमकुरच्यान बळ्ळारी बसात येवन मंत्रालय गोकर्ण बस चढण भटकळात येयलो असो संशय आशिल्ल्यान NIA तपास पंगड भटकळात येयला अशें सुत्रांकडच्यान माहिती मेळ्ळा. नरसिंह मार्केट कारवार. तुमकां गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.